मंडळी, ही गोष्ट आहे एका गावाची. गावाचं नाव वडगाव. आता गावाच्या नावामागं बी एक गोष्ट आहे बरं का. तर गोष्ट अशी, की गावाच्या येशीवर वडाचं एक मोठं झाड आहे आणि आसपासच्या समद्या गावामध्ये हे एकमेव वडाचं झाड आणि म्हणून या गावाला वडगाव असं नाव पडलं. पण त्या गावातली काही म्हातारी डोसकी गावाच्या नावाबद्दल वेगळ्याच गोष्टी सांगत असतात. त्या काळी म्हण इंग्रज लोक या गावाला मॅड पीपल विलेज म्हणजे येड्या लोकांचं गाव असं म्हणायचे आणि म्हणून लोक या गावाला येडगाव असं म्हणू लागले. पुढे त्याचाच अपभ्रंश वत वत वडगाव झालं. तर गावात येडेपणा इतका, की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जवळ-जवळ 1 वर्षानं गावातल्या लोकांसनी कळलं, की आपण स्वतंत्र झालो आहे ते. खरं तर गावातल्या लोकांसनी स्वातंत्र्य म्हणजे काय हेच माहीत नव्हतं अन् अजून बी माहीत नाही. म्हणजे मागल्या वर्षीचीच गोष्ट असेल बघा. 15 ऑगस्टचा दिस होता. पाटलाचं भाषण लईच रंगात आलतं. तवा गावातला पेंद्या नागानं फणा काढावा तसा मधीच डुलत डुलत उठला. आता हे पेंद्या म्हणजे गावातला टाईट प्रकार. दिस म्हणू नका, रात म्हणू नका, गडी ऑल टाइम फुल टाईट. एका हातानं बाटलीनं घोट घ्यायचं आणि दुसऱ्या हातानं खारं शेंगदाणं कोंबायचं. त्यो पाटलाला म्हणला, एक्सक्यूज मी पाटील, तुम्हाला बी स्वातंत्र्य मिळालंय होय? "गडी त्या दिवशी बी फुल टाईट. वय की र, अरे समद्यासनी मिळालंय की." आणि कोण वाटत होतं? हु वॉज दॅट? आणि मग माझ्या बाला का म्हणून नाही दिलं हं? "वाह पट्ट्या, अरे इंग्रजांसंग तू बी का नाहीस गेला इलाय त्याला?" आता लोकांसनी हे नंतर कळलं. ह्या भाड्याला स्वातंत्र्य म्हणजे इंग्रजांच्या बायका वाटत होत्या आणि ह्याला गोरं व्हायचं होतं म्हणून ह्याला स्वातंत्र्य हवं होतं. तर असलं हे वडगाव. वडागतच गावात दुसरी अजून एक गोष्ट. गोष्ट नाही, प्रकरण प्रकरण. ते म्हणजे गावचा पुजारी गुंडप्पा. गुंडप्पा स्वामी हे बेनं कर्नाटकात येऊन गावात कवा स्थायिक झालं हे कोणाच्या बी ध्यानात नाही. पण गावातले समदे कार्यक्रम हे एकटंच करत असतं. लोकाची लग्न, पोराची मुंज, कोणाच्या पूजा, 12वं 13वं ना कसल्या कसल्या शांत्या करत असते. लग्न तर असली लावतंय की विचारू नका. कानडी भाषेतनं कसला काय मंत्र पुटपुटतं अन मंत्र बी इतक्या घाईघाईनं म्हणतं की राजधानी एक्सप्रेस बी याच्यामुळे झक मारल. बेन कवा कवा कानडीतल्या शेलक्या शिवाय बी हसडून मोकळं व्हायचं. पर ऐकणाऱ्याला ह्यातलं काय बी कळत नाही. आता गावात त्यानं नुकताच वेगळा बिझनेस चालू केला आहे. नावं बी भारी भारी. शॉर्ट टर्म पूजा, स्पेशल शांती, शॉर्टकट लग्न. काही ना पोरं होईना म्हणून पूजा, तर काही ना पोरं व्हायची थांबणं म्हणून शांती. लग्न होईना म्हणून पूजा, लग्न झालं म्हणून शांती. कोणाला सांगू नका. पण गावात कुणीतरी ह्याच्याकडनं मूळव्याध शांती बी केल्या असं ऐकलंय. असलंय करामती बेन. पण ह्याच्या बिगर गावात कोणाचं पान हालत नाही. आता गावात कसलं देऊळ नाही का काय नाही. तेव्हा समद्या पूजा हे गावाबाहेर वडाजवळच करत असतात. खरं तर लोकांनी आपण कसली पूजा करतो ना कसली शांती करतो हे कळाय नको म्हणून ही सगळी भानगड. हम्म, तर ह्यो गुंडप्पा आज बी वडापाशी कुणाची तरी स्पेशल पूजा करीत होता. सांज व्हाया आली म्हणून ह्याची लगबग सुरू होती. होतं नव्हतं ते समद सामान ह्यानं झोळीत भरलं. तांब्या उचलला आणि घराकडं निघाला. थोडं मोर गेला असल नसल त्योच मागनं आवाज आला. ब्ररर, हा. मागं वळून बघतो तर शेताच्या बांधावर बसून पेंद्याचा कार्यक्रम सुरू होता. पेंद्याच्या हातातलं हे अमृत म्हणजे गुंडप्पाचा एक पॉइंट. पर हे पितं म्हणून गावात अजून कुणाला बी ठाव नाही. पूजा सुरू असताना कवा कवा हे बाजूला तांब्या भरून ठेवायचं आणि मधीच घोट घोट मारायचं. कोणी विचारलं तर सांगायचं. हं, गोमूत्र आहे. शुद्धीकरणाला संग ठेवावं लागतं. पर शिपडायचं सोडून मधीच का प्यायचं हे काय लोकांसनी कळत नव्हतं. पर बरेच दिस झाले याचा तांब्या रिकामा. तवा समोर पार्टी बघून ह्याला काय तलप आली कोण जाणं. हे मग ना, ह्या टाइमाला इथं काय करतो असं म्हणतो मी? का दिसत नाही होय? का डोळ्याची बी शांती करून घेतली? हा, इले इले हे रोज रोज पित असा असं पिणं बरं दिसतं का रे ते?
का म्हणून? हं? काय होतं दारू पिली म्हणून? अय्यो देवरे, ಏನ ಇದೆ ಅಲ್ಲ या दारू लई वाईट असतं बघ. आपलं गाणं, ते गाणं गुरुजी म्हणाल, जगात हात म्हणजे 10% ऍक्सिडेंट दारूमुळे होतात बघ. असं नका. मला कुठं इमान हाकाय जायचंय. हं? अन् 10% ॲक्सिडेंट का काय ते दारू पिल्यामुळे होतात. हं? म्हणजे उरलेले समधे दारू न पिल्यामुळे होतात. तेव्हा उलट समद्यांनी दारू पिया पाहिजे. ह्या, असं म्हणतोस? दे की बघ, दे की बघ. मी बी बघतो. चाटू ना. गुंडप्पानं असं म्हटल्याबरोबर पेंद्यानं खिशातनं अजून एक बाटली काढली. नुसती चाटून काय बघतो? हं? वाढ मारता आपल्याकडं काही बी कमी नाही हा. आणि मग दोघं बी बाटलीच्या बुचनागत तोंड लावून पारावर बसले. घटकाभर असाच गेला. चाटायची म्हणत म्हणत 2 बाटल्या रित्या झाल्या. दोघांची बी टाकी फुल. आणि मग दोघं बी जिगरी दोस्त असल्यागत गळ्यात गळं घालून डुलत डुलत पारावरच पसरले. आता रात सरली, दुसरा दिस उगायला. आज वटपण. घरातनं पाटलीनबाईची लगबग सुरू होती. आसपासच्या समद्या गावातनं हे एकमेव वडाचं झाड. तेव्हा तिथं जाऊन पहिलं धागं बांधल त्या गावाला. विशेष म्हणजे त्या घराला लई मान. घरातनं लवकर निघावं म्हणून आसपासच्या गावातल्या समद्या बायकांची घाई चाललेली असती. तवा इकडं तांबडं फुटाय उशीर, तवर गावातल्या बायका धावतच वडाकडं जात्यात. आणि मग खरी वट पुन्हा सुरू होती. आजच्या दिवशी गुंडप्पाला फुल आराम, कारण या दिवशी वड फकस्त बायकांच्या ताब्यात. घटकाभर असाच जातो. ह्या येळेला पाटलीनबाईनं अदुगर जाऊन धागा बांधला आणि गावाला मान मिळाला. मग काय वट पुनव आणि काय बायका, हे समधीकडे निसत्या बायकाच बायका. अगं मध्ये कुठे येते? अगं माझी फेरीचा. अगं माझं नाव अरारारारारारारारा. बायकांचा निस्ता गोंधळ. फुल रेटारेटी करत बायकांनी अगदी वडून ताणून खच्चून वडाला धाग बांधलं. काही बायकांनी तर धाग मिळना म्हणून सुतळ बी बांधली. उगा आपला गैरसमज, नवरा टाईट राहतो म्हणून. उन्ह पडली, दुपार व्हायला आली, तरी बी गिरक्या मारणं सुरूच. गोल गिरक्या मारून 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 काहींना चक्रा आल्या. आता त्यांना चक्रा आल्या म्हणून काहींनी त्यांच्या उरलेल्या चक्रा मारल्या. जणू मोरल्या जन्मात नवरा वाटून घेऊ, म्हणजे शेरीट शेरीट म्हणतात ना तसं. आता दुपार टळत आली होती, मौरच संपला. तशा गिरक्या मारून मारून दमलेल्या बायका घराकडे आल्या. पाटलीनबाईची आणि गावकऱ्यांची वट पुनोबाकी दणक्यात साजरी होत होती. गावभर गोड धोडाची जेवणं झाली. पोळ्या म्हणू नका, खीरपुऱ्या म्हणू नका, हे लोकांनी पार पोट फुटस्तवर दणका उठवला. गावच्या पाटलानं बी पार नारड्या पातूर येईस्तवर पोळ्या आणल्या. एकूणच काय, समद्या गावात आनंदी आनंद. हळूहळू दिस सरला आणि भराभर मावळला. आणि तशाच आनंदात समदा गाव गपगार झाला. पुनवची रात होती. चांदणं पडलं होतं. बाकी समद शांत होतं. पर अचानक वारा सू सू करू लागला. दारं खिडक्या खडाखड वाजायला लागली. होतं नव्हतं ते बी दिवं इजून गेलं. गावात कोणीतरी "उत, उत" असं वरडत पळत आलं. पर बाहेर यायची कोणाची बी हिंमत होईना. काहींनी घरातनच बाहेरचा हालहवाल घ्यायचा प्रयत्न केला, तर काहींनी उगा आपण लई धीट असल्यागत दाराच्या खिडकीच्या भेगेतनं बाहेर बघितलं. पर कुठंच काय बी दिसना. पर तिकडं कुणीतरी पाटलाच्या दाराकडे जोरजोरात धडका मारत होता. पाटलाच्या नावानं हळ्या ऐकू येत होत्या. पाटील, भूत, भूत, पाटील. इकडं पाटील स्वप्नातच भूत बघितल्यागत उठून बसलं. पोळ्या एकदम वर नारड्यातून अडकल्या. भीतीनं पाटलाचा आवाज निघना. पाटलाकडे बघून त्याच्या बायकोनं बी लगेच कूस बदलली आणि तोंडावर चादर वडून घेतली. तरी बी दाराला धडका मारणं सुरूच. पाटलानं बायकोला हलवलं, परती बी लय धीट. हलता हलना. गाढ झोपेत असल्यागत तशीच पडून राहिली. अग ये, उठ की, बाहेर बघ कोण आलंय ते. मारा तिकडं. अरे तिच्या मरा तिकडं. ही बया आजच वट पुन्हा करून आली ना, आणि मरा तिकडं. हे काय उठायची नाही. पाटलानं भीत भीतच आतनच आवाज दिला. कोण आहे, कोण आहे? पाटील भूत, वडाकडे भूत, पाटील.
आवाज जरा ओळखीचा वाटला. तेव्हा थोडा धीर करून पाटलानं दार उघडलं. बघतो तर दारात नाम्या धापा टाकत उभा होता. आणि मग नाम्याला बघून पाटलानं आदबी ना आधी त्याच्या आईची बाची विचारपूस केली. नाम्या भाडव्या तुझ्या आईची. असं काहीतरी. पण पाटील काय बोलतोय ते काय नाम्याला कळना. त्यानं आपला एकच सूर लावला होता. पाटील भूत, पाटील भूत. अर तुझ्या आईचं लुगडं धुतलं तुझ्या बान. मोर भुक्की कुत्र्या. पाटील ते वड हाळ्या मारतोय. नाम्या गप जातो का घरला? अहो आईच्या पाटील खरं सांगतोय. हाळ्या मारत होता. वाचवा वाचवा. आणि एवढं बोलून नाम्यात ततच आडवा झाला. आता हा तमाशा होईस्तवर समजा गाव पाटलाच्या दारामोर गोळा झाला. नाम्याची ती आडवी पडलेली बॉडी बघून काहींनी त्याला उचलून बाजूला ठेवलं. एकानं उगा आपल्या मागल्या पिढ्यात डॉक्टरच्या खानदानीतल्या असल्यागत नाम्याच्या हातची नाडी चेक केली. आता नाडीचा काय पत्त्या लागना म्हणून डोळं उघडून बघितलं. तरी बरं त्याला जीभ दाखव असं काही म्हणलं नाही. मग छाताडाला कान लावला आणि म्हणला, हाय हाय जिता आहे. पाटील आता काय करायचं? पर पाटील हे खरं बोलताय कशावरनं? तेवढ्यात वाचवा वाचवा. असं वरडून नाम्या परत आडवा झाला. आता नाम्यानेच असं कन्फर्मेशन दिल्यावर पाटलाचा आणि बाकी समद्यांचा विश्वास बसला. आता निम्मी रात झाली होती. त्या आवाजामुळं समद्या गावाची झोप उडाली होती. इकडं दारादारातनं बायकांच्या मिटिंगा सुरू झाल्या. 20 मिनिटं अशीच गेली. पर काय बोलावं ते कुणाला काय कळना. मध्येच कुणीतरी कुजबुजायचं आणि परत परत समदे गप व्हायचे. इतक्यात त्या गर्दीतनं आवरत सावरत अक्का मोरा आली. ती पाटलाला म्हणली, तात्यासा अव तात्यासा, मला वाटतं आज वटपुनव होती नव. तवा कुणा चांडाळीनं वडाला धागा बांधला असल. हे ऐकल्यावर पाटलीनबाई भडाकली. आता ही अक्का काय पावरीची आहे हे समद्या गावाला माहित होतं. अक्का ए अक्का, अक्का हाय काय रानबोक्का? कुणाला कुणाला म्हणतीस ग चांडाणी? नाही मी तुम्हासनी नाही म्हणली. अगं टवळे तू मलाच म्हणली. बायांनो शांत व्हा, शांत व्हा. गुरुजी लगेच मध्ये पडलं. अरे वेळ काय आहे, चाललंय काय, का केव्हा पण भांडायचं होय? काय भांडायचं असेल ते नंतर भांडा. आता या वेळेला काय करायचं ते ठरू द्या. तोवर नाना मोर आलं. नाना वय वरीस 75, कानाला केसांचं पुंजक, डोळ्यांवर जाड भिंगाचा चष्मा आणि त्यातली बी एकाच फुटकी. ते म्हणलं, पाटील अक्का म्हणती ते खरं हाय. म्या सांच्याला वडाकडनं येत होतो. तवा कोणीतरी पांढरी साडीवाली बाई एकलीच वडाला गोल गोल गिरट्या मारत होती. नानांचं बोलणं ऐकून समधी मंडळी गाराटली. तुक्या नाव्यानं पान तंबाखूचा इडा तोंडात भरलाच होता. म्हशीवानी चगळून चगळून तोंड बी पार तुंबलं होतं. तरी बी वर तोंड करून ते बोललं, नाना ओ नाना, फुटक्या भिंगटनो बाई बरी दिसली तुम्हाला. आ आ तेवढ्यात गुरुजी म्हणले, पाटील पाटील मला वाटतं या वडाला बांधलेले सगळे धागे कापायला पाहिजेत, तरच त्या चांडाळणीच्या तावडीतून वडाची सुटका होईल. पाटलानं बी थोडा वेळ विचार केला. मनातच म्हणलं, इकडं नाम्यामध्ये झटकं देतया, मधीच आडवं पडतया. अन नाना म्हणतो तसं जर खरंच चांडाळणीनं धागा बांधला असेल तर पर जाणार कोण? असं म्हणून पाटलानं समद्याकडे नजर टाकली. हे ऐकल्या ऐकल्या मागल्या माग काही सटकले. पर बाकी नुसती एकमेकाकडे बघायला लागली. पर ज्यांच्या बायका तिथं होत्या त्यांनी आपल्या नवऱ्याकडे असं काही बघितलं जा मग करते फायनल वटपुनव. म्हणून त्यांनी बी माना खाली घातल्या. आता येळ चालला होता, काय बी ठरत नव्हतं. पर वय नाय करत करत काही लोक पाटला संघ वडाकडे जायला तयार झाले. ते बघून गावकरसनी बी धीर आला आणि मग एक एक करत गावातली अजून काही मंडळी त्यांच्या माग माग गेली. कोणाच्या हातात काट्या, कोणाच्या हातात दांडकं, असं काय मिळेल ते घेऊन ही पाटलाची बटालियन भीत भीत वडाकडे निघाली. पुनवची रात असली तरी वातावरण लई चित्र होतं. समधीकडं ढग दाटून आलं होतं
अहो डोळ्यात वाती लावल्या तरी काय बी दिसायचं नाही, असा दाट अंधार पडला होता. तुक्या हातात कंदील घेऊन पाटला संग मोहर मोहर चालत होता. बाकी समदे मागणं हळूहळू येत होते. आता अंधार जास्तच जाणवायला लागला. वारा अजून सो सो करत अंगाला पार झोंबत होता. वाऱ्यामुळं कांची धोतर उडत होती. तवा ते नीट आवरत सावरत तसेच चालायला लागले. बराच वेळ अंधारातनं चालून चालून नजरेला थोडं थोडं दिसायला लागलं होतं. त्यामुळे वडाचा तो महाकाय अवतार दिसायला लागला होता. वडाच्या पारंब्या येड्या वाकड्या पसरल्या होत्या. लांबून तो वड लईच दाट काळा शार दिसत होता. वड जसा जसा जवळ येत होता तशी समद्यांची चाल धीमी धीमी होत होती. मोरले गडी अजून हळू हळू चालत होते. दबकत दबकत वडाकडे पावलं पडत होती. मधीच गावातली कुत्री भोकत होती. घुबडाचे एक घुटकार बी ऐकू येत होते. तसंच समद्यांच्याच काळजात लक्क होत होता. अंगातनं ईज गेल्यागत होत होता. पण क्षणभरानं परत समज शांत व्हायचं. पर बोलायचं धाडस कुणाचंच होईना. हळूहळू समदे वडाच्या अजून जवळ गेले. पर अचानक ए वाचवा वाचवा असा चिरका आवाज आला. वडून आणलेली खोटी हिंमत पुरती ढूस झाली. समद्यांनी दुसऱ्या सेकंदाला रिव्हर्स गिअर टाकला. सगळी दान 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 पळत सुटली. यात कोणाची गुडगी फुटली, कोणाची ढोपरं सोलपटली. कशी बशी धावत पळत समधी गावाच्या येशीपाशी आली. तो पतूर अर्धी निम्मी धोत्र वाली आणि एका दुसरं पिवळं बी झालतं. आता काय खरं नाही म्हणून सगळी तिथंच दबकून बसली. कोणाला काय बी सुचत नव्हतं. या वडानं गावाला पार येडं केलं होतं. तवा मागनं पेंद्या नागावानी डुलत डुलत गर्दीतनं मोरा आला. संग चपटीचा घमघमाट. त्यानं समद्यांकडे बघितलं आणि विचारलं, एक्सक्यूज मी, कोण जिंकलं? कोण जिंकलं? पाटलाचं मेंटाल भडाकलं. अर तुझा बा जिंकला आणि बक्षीस म्हणून तू आला. आलं का हे पेतड? पेतड आहे का भैताड आहे? ये ना जेव्हा बघावं तेव्हा पितच असतंय की. माग हो. अरे हो कोणी मागं. आणलं याला? अरे मुर्रा काय चाललंय? बसवलंय अरे याचा. मागं ये रे याला. समधी बाया माणसं पेंद्याला शिव्या हसडत होते. गुरुजी म्हणलं, अरे पेंद्या, केव्हा तरी शुद्धीत राहत जा. इकडे गावावर संकट आलंय मुला. ते वडाचं झाड केव्हापासून वाचवा वाचवा म्हणतंय. असं होय. मग चला चला की मोर वाचवाया. मागं, मागं. ते एकलंच मोहर जाऊ लागलं तर लोकांनी धरून त्याला मागं ओढलं. आर पिदाडा, गपगुमान राहा की. तिथं कुणा चांडाळणीनं धागा बांधला हाय का भूत हाय काय कळना झालंय. अरे समद्यासनी धरता येते. धाग वा मग मी करतो समजा धाग. असं म्हणून पेंद्या परत समद्यासनी रेटत रेटत मोर निघाला. गुरुजी पाटलाला हळूच म्हणले, पाटील पाटील हा पेंद्या आधीच मद्यपान करून आलेला आहे. तेव्हा तो काही घाबरणार नाही किंवा कुणाचे ऐकणारही नाही. मला काय वाटतं, आपलं काम होतंय ना, मग जाऊ द्या त्याला पुढे. काय आहे ते कळेल तरी. गुरुजीचं म्हणणं पाटलाला बी पटलं. कोणच्या बाचं काय जातंय. मग लोकांनी बी पेंद्याला सोडून दिलं आणि हे वडगावचं टाईट प्रकरण वडाला फाईट द्यायला निघालं. दोर कापाया तुक्या न्हाव्यानं खिशातनं वस्तारा काढून पेंद्याच्या हातात दिला. हे पेंद्या बी हातात तलवार धरल्यावानी महाभारतातला मोठा प्रसंग असल्यावानी वडाकडं निघालं. समदे जण पेंद्याकडे लक्ष ठेवून होते. अव पेंद्या कदल का? मरतय बी ना आज. असा सूर बी मधी मधी ऐकू येत होता. पर बघता बघता हे बेन वडाकडं जाऊन धाग कापायला लागलं. सपासप सपासप धाग कापत होतं. संग गावरान शिव्या बी हसडत होतं. पर बराच वेळ झाला हे निस्तच सपसप करते. धागा तर एक बी दिसेना. मायला हे धाग कापाया गेलंय की वडाची भादराया गेलंय. तुक्या तुक्या जा जरा मोहरा जाऊन बघ काय करताय ते. तुक्या मोहर गेला. त्यानं लांबनच हाक दिली, पेंड्या पेंड्या, अरे काय करतोयास हा. अरे धाग कुठं तू कुठं. झाड कापायचं नाही, धाग धाग असं म्हणून तो परत माघारी आला. पेंद्या बघत तर मायला खरंच की धाग सोडून वडाची पारंबीच धरली होती त्यानं. मग गाडी कुस्ती खेळाया निघाल्यागत वडाच्या बुंद्याजवळ गेला आणि खऱ्या अर्थानं धाग कापाया सुरुवात केली. आता त्यो आवाज बी शांत झाला होता.
हळूहळू धाग तुटत होतं. पेंद्याकडे बघून गावकऱ्यासनी बी धीर आला होता. आणि मग गर्दीतनं सल्ले यायला लागले. अंग असं वळले का? हाणलं का? हाण. वळ, वळ तिच्या. वळलं का? वळ. थांब नकोस, हाण, वळ. हाण. इकडं वडापाशी हळूहळू दोर तुटत होते. मायला पेंद्यामुळं आज वड मोकळा होणार तर समद्या तिकडेच बघत होते. पण अचानक अचानक वडाच्या ढोलीतनं एक हात बाहेर आला आणि पेंद्याला आत वाढायला लागला. पेंद्या मोठ्यानं ओरडलं, अगं बाबो मेलो. पेंद्या पेंद्या हे पेंद्या अरे हायस कर. पण पेंद्याचा जबाब आला नाही. गर्दीतनं मध्येच कोणतर किंचाळलं, वडानं पेंद्याला खाल्लं रे. पेंद्या गेलं. धनी रंगीची म्हणजे पेंद्याच्या बायकोची रडारड सुरू झाली. माझं कुकू माझं कुकू गेलं. तरी मी सांगत होते दारूला हात लावू नका लावू नका लावू नका लावू नका लावू नका लावू नका. अगं अगं हो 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 आपण पुढे काय ते तरी बोल. हो, हो. अगं पण माझं कधी ऐकलंच नाही. आता बघितलं ना काय झालं. आता मी कोणाकडे बघू. अगं रंगे हे रंगे अगं तू कशा पायी रडती. हे बघ तुला रडायची काय गरज नाही. अगं मी हाय ना. आ झाली का वळवळ सुरू. नाही. शेपूट काय सवय व्हायची नाही. चला चला घरला. उरलेल्या धाग्यानं तुम्हाला फासावर देते. नाही नको. पाटलीनबाईच्या आवाजासरशी पाटलाचा जाहीर पाठिंबा इरगळून गेला. हे रंगे अगे रंगे रडू नका की. हा आता रडून उपयोग काय हाय म्हणा. रंगीचं सांत्वन कराया गावातील काही लोक लयच उतावळी झालते. तेवढ्या आत मागनं बायकांचा आवाज ऐकू आला. 2-3 बायकांनी रडायला सुरुवात केली ती. पेंद्या पेंद्या असं कसं झालं र. कसं झालं र कसं झालं र पेंद्या कुठं गेला र. कुठं गेला र कुठं गेला र. पेंद्या पेंद्या. पर तो बेवडा होता. हो पण चांगलं होतं र. त्यांचं नवरबी घटकाभर विचारात पडलं. अरे ही रडती कुणासाठी. नवरा त्यो हाय कमी. नाना ढसा रडायला लागलं. आता यो वड एक एक गडी असाच संपवणार आणि हे गाव बी सपणार. मसनवट होणार मसनवट. समधी मंडळी भेदरून गप गार पडली. पर वडाजवळ काहीतरी खुसफुस सुरू होती. हे उचा गप बसतोस का रे. तोंडावर ठेवलेला हात बाजूला सारत पेंद्या म्हणलं, अरे गुंड्या तू तू रे इथं काय करतोस. हं? तुझी तर सुट्टी आहे ना हो आज. हे गप की मग ना. तुझ्यामुळं टाईट होऊन इथं वडापाशी पेंगलो. जाग आलं तर कोणीतरी कंदील घेऊन येताना दिसलं म्हणून वडाच्या ढोलीत जाऊन लपलो. पण या बायकांनी स्वतः गोंडाळून आताच अडकवलं की रे मला. बरं झालं तू आला असं. नाहीतर हे त्याचं कुद मारून प्राण जात होते की रे माझं आज. शायरीला थांब थांब तुझं सिक्रेटच सांगतो गावाला. श्श्श, ते काय पण सांगू नको ते काय पण सांगू नको. माझा तंद्याचा वैल किऱ्या बट्ट्या बोळा. त्यापेक्षा मी देतो रोज तुला चपटी एक. तो पत्तूर समधी मंडळी वडापाशी आली. अरे गुंडप्पा तू तू रहित कसा. आणि ते चांडाळणी. पाटील तांब की रे जरा. हे पेंद्या कापत होतं की रे तोर. ते छांडाळणी वरच बसलं होतं. हे पेंद्या बोलवलं म्हणून मी तर प्रकट झालो आणि मंत्र म्हणून सोडवलं की रे झटक्यात. ते चांडाळणी त्याचं धाग सगळं काढलं बघ रे. गुंडप्पाचं बोलणं ऐकून समद्यांच्या जीवात जीव आला. गुंडप्पा स्वामी स्वामी स्वामी. असं म्हणून समद्यांनी गुंडप्पाचं पाय धरलं. हे पेंद्या बी लई शूरस बघा. ते पण आज कामी आलं माझ्या. गुंडप्पांना असं म्हणल्याबरोबर गावकऱ्यांनी पेंद्याना गुंडप्पाला उचलून खांद्यावर घेतलं. तसं मागणं कोणतर वरडलंच, स्वामी पेंद्या अमर रहे अमर रहे अमर रहे. तशा समधीकडं घोषणा घुमायला लागल्या. गुंडप्पा पेंद्याच्या कानात हळूच म्हणलं, पार्टनरा तुझं रोजचा चपटी फिक्स. पण कोणाला काय पण बोलायचं नाही. चपाटीची शपथ असते बघ. पेंद्या खुशीतच वरडलं,
आणि मग दोघांची बी मिरवणूक वाजत गाजत गावाकडे आली. वडा मला पाव असं म्हणणाऱ्या त्या गावच्या सुवासिनींवर वडाची मेहरबानी झाली का नाही ते ठाव नाही, पर पेंद्याला वड पावला तो कायमचा.